ऐका रे ऐका, मी बकरी बोबडी जंगलातली फेमस शेफ. रोज सकाळी उठून बनवते एकदम झक्कास मटण वजाबे. कुणी माझं चॅनल बघतच नाही. बे बे बे. एक दिवस मी ठरवलं, आता बस झालं. जो माझं मटण खायचं म्हणेल त्याला सांगणार वजा. पहिल्यांदा सबस्क्राईब कर आणि मगच प्लेट मिळेल. अगं हो, तूही ऐकतेस ना? मग थांब काय करतेस, सबस्क्राईब कर ना मायनस. नाहीतर मटण गेलं चुकून शेराच्या पायाशी. मी जातीये मटण शिजवायला, वजा. पण आधी एक आणि सबस्क्राईब करायला विसरू नकोस.